नमस्कार मित्रांनो, मी आकाशबेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाशबेद्रे क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय। तर मित्रांनो 2 दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते, तर बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारलं, मेसेज करून विचारलं की व्हिडिओ का येत नाही। तर मित्रांनो मी एका नवीन प्रोजेक्टवर काम करत होतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ यायला थोडा उशीर झाला। तर आता तो प्रोजेक्ट फायनल झालेला आहे आणि तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल तर अशा पद्धतीची ती डिझाइन होती। तर आता ही डिझाइन आपण काय केलेली आहे, पूर्णपणे पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनमध्ये बनवलेली आहे आणि आता ह्याच्यामध्ये मटेरियल तर तुम्हाला देणारच आहे, सोबत मी काय केले तुम्हाला PLP फाईल सुद्धा दिलेली आहे। आता PLP फाईलचा उपयोग करून तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट त्या ठिकाणचा जो मॉडेल आहे तर तो मॉडेल तुम्हाला हटवायचा आहे। त्याच्यानंतर खाली जे काही नाव असेल तर ते नाव तुम्हाला त्या ठिकाणाहून काढून टाकायचं। तर हे 2 केल्याच्या नंतर डायरेक्ट तुमची डिझाइन तयार होईल। तर पुढे जाऊन मी सांगेल तुम्हाला की ते तुम्ही कशा पद्धतीने चेंज करू शकता काय नाही। तर त्याच्यामुळे काय करायचं, तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून टाका। आणि मित्रांनो व्हिडिओ पाहताना जर काही अडचण वगैरे आली तुम्हाला तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करू शकता। तर इकडे लवकरच 4000 होणार आहे, तर पटकन फॉलो करून टाका आणि 4000 लवकर कंप्लीट करून टाका। सोबतच जर तुम्ही डिझाइन वगैरे काय तयार केली तर इकडे डिझाइन वगैरे टॅग करायला मात्र विसरू नका बरं, कारण डिझाइन इथं टॅग करत राहा, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू शकतो की तुमचं काय चुकलं काय नाही ते। तर नक्की या ठिकाणी फॉलो करून घ्या आणि डिझाइन टॅग करायला विसरायचं नाही। सोबतच तुम्हाला काय करायचं, आपला जो काही टेलिग्रामचा ग्रुप असेल तर तो ग्रुप सुद्धा तुम्हाला जॉईन करून घ्यायचा आहे। तर कालच इकडे 20,000 आपले कंप्लीट झालेले आहेत, तर त्याच्याबद्दल धन्यवाद तुम्हा सर्वांचं। आणि परत इथून पटकन वाढवा, लगेच आपल्याला अजून इन्क्रीज करायचं इकडं। तर इकडे जॉईन झाला नसला तर पटकन जॉईन करून घ्या, कारण या ठिकाणी नवीन व्हिडिओ कोणता येणार आहे काय नाही त्याच्या संबंधीचे अपडेट आणि सोबतच जे काही मटेरियल असेल तर ते मटेरियल सुद्धा या ठिकाणी पडत असतं, त्याच्यामुळे हा ग्रुप जॉईन करायला विसरायचं नाही। तर मग मित्रांनो आता काय करू, आपल्या जे काही मागच्या व्हिडिओच्या बेस्ट 5 कमेंट्स असतील तर ते कमेंट चेक करून घेऊ। तर मित्रांनो कमेंटमधील सर्वात आधीची कमेंट केलेली आहे YC क्रिएशन यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे। तर मित्रांनो त्याच्यानंतरची कमेंट आहे वेदांत गायकवाड यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे। तर मित्रांनो त्याच्यानंतरची कमेंट आहे रुबाब ग्राफिक्स यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे। तर मित्रांनो त्याच्यानंतरची कमेंट आहे दीपक चव्हाण यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे। आणि मित्रांनो शेवटची कमेंट आहे शिव ग्राफिक्स यांच्याकडून, तर धन्यवाद भावा, तुझा सुद्धा असाच सपोर्ट असू दे। तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचा शाउटआउट पाहिजे असेल आणि आपल्या व्हिडिओमध्ये यायचं असेल तर याच्यासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करायच्यात। त्यातील जे काही चांगल्या बेस्ट 5 कमेंट असतील तर ते 5 कमेंट मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्याच्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही। आणि अजून सुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका। तर मग मित्रांनो आता काय करू, आपले जे काही प्रोसेस असेल डाउनलोड करायची तर त्या प्रोसेसला सुरुवात करूयात। तर मित्रांनो आता आपली जी काही PLP फाईलची डाउनलोड लिंक असेल तर ती डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल। तर आता हे जो व्हिडिओ असेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली असेल, तर त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं। तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये 2 लिंक असतील, तर एक लिंक असेल ती आपल्या वेबसाईटची दिलेली असेल तुम्हाला आणि दुसरी लिंक असेल ती ड्राईव्हची लिंक असेल। तर तुम्हाला ज्याच्यावरून डाउनलोड करायचं असेल त्या ह्याच्यावरून तुम्ही डाउनलोड करू शकता, त्याच्याबद्दल काही हे नाही, तुम्हाला जे आवडलं तिकडे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो आता ते डाउनलोड करण्याची प्रोसेस मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, हे जे न्यू ट्रेंडिंग फॉन्टवाला जी PLP फाईल दिली होती ना आपण, तर हा व्हिडिओ काय करायचं तुम्हाला चेक करून घ्यायचा। मी जसं मार्क करून दाखवलं तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती दिलेली आहे की तुम्ही झिप फाईल कशी मित्रांनो PLP फाईल कशी डाउनलोड करू शकता आणि PLP फाईल कशी पिक्सेल लॅबमध्ये ॲड करू शकता। तर तुम्हाला जर ती माहिती नसेल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा, नाहीतर हा जो खाली तुम्हाला कमिंग सून वाला फॉन्टचा व्हिडिओ दिसत असेल तर हा व्हिडिओ बघायचा। त्या दोन्ही व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती सांगितलेली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला बोर न करता ह्या व्हिडिओमध्ये मी ते काही सांगत नाही आहे। तर तुम्हाला मी आज काय सांगणार आहे, फक्त डायरेक्टली आपण कशा पद्धतीने चेंजेस करू शकतो ते त्याची माहिती देणार। तर मित्रांनो हे चेंजेस बघण्यासाठी तुम्हाला काय करायचं, पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन जे असेल तर ते ओपन करायचं। तर या ठिकाणी मी ऑलरेडी हा प्रोजेक्ट जो होता आपला तो प्रोजेक्ट या ठिकाणी ओपन करून ठेवलेला आहे। तर काहीसा अशा पद्धतीचा प्रोजेक्ट तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला दिसून येईल, तर हे डायरेक्ट तुम्हाला PLP फाईल दिलेली आहे। तर या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता एकदम डिझाइन फुल HD मध्ये तुम्हाला दिलेली आहे। तुम्हाला याच्यामध्ये काही चेंजेस करायची आवश्यकता नाही आहे। तुम्हाला याच्यामध्ये चेंजेस काय करायचे, फक्त तुमचा जो काही मॉडेल असेल तर ह्या मॉडेलची फोटो तुम्हाला हटवायचे आणि या ठिकाणी जे तुम्हाला खाली नाव टाकून दिलेलं असेल तर हे नाव तुम्हाला या ठिकाणून चेंज करायचं। तर तुमची डिझाइन डायरेक्ट या ठिकाणी तयार होईल। सोबतच काय करा, माझा जो लोगो आहे तो लोगो सुद्धा हटवून घ्या, नाहीतर माझाच लोगो लावून तुम्ही सुद्धा डिझाइन तयार करचाल, तर तेवढंही काम करायचं नाही। ते लोगो हटवा माझा आणि हे 2 जे PNG असतील ते हे PNG हटवायच्यात। तर आता हे PNG हटवण्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथे जे लेअरचं ऑप्शन दिसत असेल 3 डॉटच्या खाली मी मार्क करून दाखवते बघा, तर ह्या ऑप्शनवर तुम्हाला सर्वात आधी क्लिक करायचं आहे। त्याच्यानंतर असं खाली यायचं तुम्हाला, तर या ठिकाणी तुम्हाला ही जी फोटो दिसत असेल मॉडेलची, तर ह्या मॉडेलच्या फोटोच्या इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिसत असतील। तर 4 ऑप्शनच्या नंतर इथं बाजूला एक तुम्हाला थोडंसं डोळ्यासारखं एक आयकॉन दिसत असेल, तर ह्या आयकॉनवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं आहे। तर ह्या आयकॉनवर क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी काही इथली PNG असेल तर ती पूर्ण PNG या ठिकाणी हटलेली आहे, म्हणजे मॉडेल
मॉडेलची जी काही फोटो होती तर ती फोटो या ठिकाणून रिमूव्ह झालेली आहे. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काही मॉडेल असेल ना तर तो मॉडेल या ठिकाणी ॲड करायचा आहे. तर ते करण्याच्या आधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबली नसेल तर पटकन बाजूची घंटी दाबून घ्या. सोबतच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. आणि डिझाईन कशी वाटली काय नाही ते नक्की कळवा मला. आणि अशा पद्धतीचे अजून व्हिडिओ तयार करायचे का त्याची सुद्धा माहिती कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे तुम्हाला. तर एवढं काम करायचं आणि हे सगळं फ्री आहे बरं, त्याच्यामुळं टेन्शन न घेता पटकन करून घ्या. तर मग आता काय करू, तर फोटो कशी ॲड करायची ते बघून घेऊ. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं जे वर प्लसचा आयकॉन दिसते की नाही तर या प्लसच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं काय करायचं, फ्रॉम गॅलरी नावाचं एक ऑप्शन दिसत असेल त्या फ्रॉम गॅलरी नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. तर या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर काय करू शकता तुम्ही, आता इथून तुम्हाला मी एखादी कोणाची तरी फोटो ॲड करून दाखवतो. तर हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी मॉडेलचे फोटो घेतो मी. 1 मिनिट फक्त. तोपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, फोटो घेऊ तर मी. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटनसुद्धा दाबा. आणि बाजूला ती घंटी दिसते तर ती घंटी दाबायला विसरायचं नाही. तेवढं काम करून टाकायचं बरं. कसं, त्याच्यामुळे कसं होते, नोटिफिकेशन येते तुम्हाला आणि तुम्ही कोणता व्हिडिओ मिस नाही करणार. तर हे बघा, मॉडेलचा फोटो म्हणजे आपलाच फोटो असतो या ठिकाणी. तर मी आपलाच फोटो घेतलेला आहे. तर हे काय करायचं, तुम्हाला काहीच अशा पद्धतीने या ठिकाणी सेट करायचं. तर बघू शकता तुम्ही इथं सेट करायचं असं. आता तुम्हाला थोडीशी खालच्या साईडला कमी पडायली फोटो, पण ॲडजस्ट होईल समजा, काय हरकत नाही. तर आता हे अशा पद्धतीने घेतल्याच्या नंतर काय करायचं, इथं जे लेअरचं ऑप्शन दिसते की नाही, परत या लेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. आणि इथून काय करायचं, हे जे इथं पेन्सिलचं आयकॉन दिसतं याच्यावर क्लिक करायचं. आणि हे जे लास्टचं ऑप्शन आहे की नाही 6 नंबरचं, तर ह्या ऑप्शनवर तुम्हाला काय करायचं, क्लिक करायचं. हे बघू शकता, एक क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी काही फोटो असेल ती फोटो तुमच्या याच्यामध्ये बॅनरमध्ये, आता आपली जी डिझाईन होती तर ह्या डिझाईनमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने सेट झालेली आहे. तर बाकी तुम्हाला काही चेंजेस याच्यामध्ये करायची आवश्यकता नाही. तर बघू शकता तुम्ही, आता तुमचा जो काही मॉडेल असेल त्याची फोटो इथं परफेक्टली बसलेली आहे. तर आता इथं खालच्या साईडला कसं झालं, थोडंसं कटिंगमध्ये भाग कटलेला आहे. तर आता हे भाग तुम्हाला खोडण्यासाठी काय करायचं, आपलं जे पिक्सार्टचं ॲप्लिकेशन असेल तर त्याच्यामध्ये साईडच्या कडा काय करायच्या, तुम्हाला रिमूव्ह करायच्यात इरेझरच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर परत काय करायचे, ते फोटो या ठिकाणी ॲड करायचे. तर आपण ते काम केलं. त्याच्यानंतर आता काय करूत, हे जे नाव असेल ना तर हे नाव खोडून टाकूत आणि या ठिकाणी काय करूत, आपलं नाव टाकून घेऊ. तर हे बघा, ते दाखवतो तुम्हाला कसं करायचं ते. तर जे काही नाव असेल ते मराठीमध्येच टाका बरं, इंग्लिशमध्ये टाकल्याच्या नंतर होत नाही आहे. तर त्याच्यामुळं जे काही नाव असेल तर ते तुम्ही मराठीमध्येच टाकून घ्यायचे. तुम्हाला मी जसं दिले तशा पद्धतीनंच, तर एकदम छान पद्धतीनं होऊन जाईल आणि तुमची डिझाईनसुद्धा एकदम मस्त बनेल जशी दाखवलेली आहे तशा पद्धतीची. तर बघू शकता मी तुम्हाला इथं आता लाईव्हमध्ये तुमचं नाव चेंज करून दाखवले. तर मित्रांनो, अडचण फक्त जर पिक्सल लॅबमध्ये फाईल जर ॲड होत नसेल तर तुम्हाला जे 2 व्हिडिओ सांगितले होते तर ते दोन्ही व्हिडिओ तुम्हाला चेक करायचे. तर त्या दोन्ही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे की तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता काय नाही ते. तर तिथं जाऊन नक्की ते तेवढे चेंजेस बघून घ्या. आणि तरीसुद्धा कोणाला काही अडचण आली तर इंस्टाग्रामची ID जी काय असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉलो करू शकता आणि त्या ठिकाणी मला मेसेज वगैरे करून सांगू शकता की बाबा काय अडचण येते काय नाही ते. तर जर पिक्सल लॅबची अडचण असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घ्या, दोन्ही व्हिडिओ चेक करा, त्याच्यानंतरच मला मेसेज करा. तर मग आता या ठिकाणी अजून काही चेंज करायची आवश्यकता असेल, हां आता तुम्हाला जसं म्हणलं होतं, हे तुमचं जे काही माझं जे काही नाव असेल तर ते नाव मिटवण्यासाठी, तर इथे 1 2 3 4 नंबरची लेअर आहे. तर ही 4 नंबरच्या लेअरवर मी माझा लोगो टाकलेला आहे. तर ही लेअर काय करायची, तुम्हाला अशा पद्धतीने इथं इनविजिबल तरी करायची आहे एक, तर नाही त्याच्यानंतर इथून काय करायची, डिलीट तरी करून टाकायचं. तर तुमच्या मनावर राहील, तुम्हाला इनविजिबल करू वाटलं तर तुम्ही इनविजिबल करा आणि जर तुम्हाला इथं या ठिकाणी अनविजिबल करायचे असेल तर अनविजिबल सुद्धा करू शकता. आता पूर्णपणे तुमच्यावर राहील तुम्हाला कसं करायचं काय नाही ते. तर त्याच्यानंतर अजून तुम्हाला जर इथली कोणती PNG हटवायची असेल तर ती सुद्धा हटवू शकता. आणि हा जो काही मेसेज असेल तर हा मेसेजमध्ये तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर ते बी चेंजेस तुम्ही या ठिकाणी करू शकता. कारण तुम्हाला हे सर्व टाईप करून या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये काय ॲड करू वाटलं किंवा कोणता भाग जर तुम्हाला कट करायचा असेल तर तो भाग सुद्धा तुम्ही या ठिकाणाहून कट करू शकता. तर आता फक्त इथं काय कट होणार नाही, तर ही जी काही कॅलिग्राफी असेल खालची तर ही मी तुम्हाला डायरेक्ट PNG फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये काही चेंजेस नाही करू शकत. तर हे एक त्याच्याबद्दल सॉरी, कारण हे आपल्याला इथं कॅलिग्राफी बनवता येत नव्हती, त्याच्यामुळे मी या ठिकाणी तयार केलेलं नाही आहे. तर बाकीचं जे काही स्ट्रक्चर असेल तर ते सर्व तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे असेल तशा पद्धतीनं दिलेली आहे तुम्हाला. आणि ड्राईव्हची लिंक आहे आणि सोबतच आपल्या वेबसाईटची सुद्धा लिंक आहे. तर तुम्हाला जी लिंक आवडली त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे मटेरियल डाउनलोड करू शकता आणि तुमचे डिझाईन तयार करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेट